वनमाला मिगल हल्दू कपड़ पड़े लगो कई सुदिलरी मेल्तना सैबिनी तुगल वनमाला हंगना होळेमा हंगशे तुगल सूना सुरेखा कितल वेळ करतू होळेमा वगियो नमक काणी सांग अम्मन थोडे वेळ आमक फ्री सोडला तितल भितर आम्ही काणी ऐकू का यो होळेमा अयो ही कपड़ खंगिल्ले असो मागीर सोदिता चढू काणी सांग मुन जीव खत्तसती हा ऐल्रे विश्वनाथा तू कसंदला होळेमा अम्माक वनमाला आमणा पैता माक विनोद म्हणता बाबाक विश्वनाथ खे कसदल्ला आणके तू ಸ್ವಲ್ಪ ದಿವಸ ರಬ್ಬಿಲ್ದಲ್ಲ ರೀ ಕಸ ನಸಿಲ್ಕಿ ಅವಸ್ಥಾ हाँ 4 दिस थी रबिल नो पुता तंगल प्रउल्लो नुल्लो तेंच नाव तोंड येता अनेक 2-4 दिस मागीर समजत पळे गम्मत कसमळे रे कहीं गेलतद ना हाव तंका गोंडी बाबा सुरेखा म्हणकर आपयतसिली गोतसवे तुके 2 दिस ते रबिल येता तंगल नाव ऐकले बाय पडदಲ್ಲ तेंच मीठा नमने वजितती तला परीक्षा वेळा रे एक्कू हुडगाससना एकशी म्हणू कळताना पळे हाँ तशीदला राजी परीक्षे वेरी एक कहाणी सांगता हो हिवे होळेमा सांग सांग आमक पूर जनक मस्त उपकार दत्ता एक गावंतू एकली संजना ಮುಂಚೆಲ್ಲಿ ಅಸಿಲ್ಕೆ ತಿಗೆ ಲಾನನಿ ಅಮ್ಮ ಕುಲಿಕಮ್ಮ ಒತ್ತಸಿಲಿಂತಿ ತಂಕ ದೊಗ್ ಜನಕ ಕಸನಾಶ ಮೆಳರಿ ಅಂಗೆಲ್ದು ವೆಲ ಆಯ್ಕೊಂಡ್ ಸಿಕ್ಕುನು ಓಡೆಕ ಪೋಸ್ಟ್ ಅವಚ್ ಕಾಮುನು ಮೆಳತನಿ ಕುಲಿಕಂ ಕರ್ತನ ಮಸ್ತ್ ಕಷ್ಟ ಅನುಭವಿಸಿತ್ತಸಿಲಿನವೆ ಕೆಲವು ಪಂತ ಕಾಮ್ ಮೆಳ್ನಶಿ ಉಪವಾಸ ಅಸ್ಕಾಸಿಲೆ ನಾ ಕಷ್ಟ ಅಂಗೆಲ್ದು ವೇ ಯೋಚನೆ ಜಮುನು ತನ್ನಿ ದೊಗ್ ಜನ ಭಾರಿ ಕಷ್ಟ ಬಗ್ಗುನು ಜೀವನ್ ಸಾಕ್ಸಿತ್ತಸಿಲಿಂತಿ ಸಂಜನನ ಕಸನಿ ನಿಮ್ಗಿಲ್ಲರಿ ನಾ ಮಣಶಿ ನಿಮ್ಗಿಲ್ ತಕ್ಷಣ ಹಾಂದಿತ್ತಸಿಲಿಂತಿ ಸಂಜನ ಐಕಶೀಚಿ ಆನಮ್ಮನ್ ಸಂಗಿಲ್ ಮಣ್ಕೆಚಿ ಐಕತಸಿಲಿ ಚಾಂಚಲ್ಲಿ ದಲ್ಲರಿ ವಜಿಲಲ್ ತಿಕ್ ಮತ್ತಕ ವರ್ನಾಸಿಲೆ ಪೂರ ವಿಸರ್ನತ್ತಸಿಲೆ ತಶಿದಾನ್ ಪರೀಕ್ಷೆ ಅಂತೂ ತಿ ಭಾರಿ ಊಣಿ ಮಾರ್ಗೆತ್ತಸಿಲೆ ಅನೆ ರಡ್ತಸಿಲೆ ಅಯ್ಯೋ ಮಿಗೆಲ್ ಆನಮ್ಮನ ಮಕ್ಕಿತ್ಲ ಪುರ ಸೌಲದ್ದಿಲ್ಲರಿ ಹಾವ ತಂಕ ಖುಷಿ ಕರ್ತಾ ನಾಮು ಮಕ್ಳ ಆಯ್ಕ್ ಮಾರ್ಕ ಯಾನಮು ಮುಣು ಕೆದ್ದೆ ಬೇಜಾರ್ತಸ್ತಸಿಲೆ दुवेनशी दुःख बोक्च पडनो आऊस बप्सुंके भारी बेजार दत्तसिले आमगेल दुव राती दिसु मळवरी त्यानमने वजिता दलर परीक्षेन तिक लायक मार्क याना अशी दलरी तिक मुकारी चांग कॉलेजेस सेसूच कशी तिक चांग काम मेळच कशी अशी पुरा आलोचन करता असतसिलिंती तंगला पुरा तंगल दुःख संगुनो हक्क परिहार निमगितसिलिंती कोणकीची सरस्वती पूजे करती मळे तश दान पापते बम्मन बैलन तंगल हंगेला प्रमग्गुनु ದುಡ್ಡು ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಶ್ರದ್ಧೇರಿ ಸಕಣಿ ಒಗ್ಗಿ ನಾವ್ನು ನೈವೇದ್ಯನಿ ಕೋರ್ನು ಸರಸ್ವತಿ ಪೂಜನಿ ಕೆಲೆ ಈತ್ಲೆ ಕೆಲ್ಲರಿ ತಿಕ್ಕ ಪರೀಕ್ಷೆಂಟ್ ಲಾಯ್ಕ್ ಮಾರ್ಕ ಇಲ್ಲೇನ ಅತ್ತ ಸಂಜನಾಕ ದವಲ್ವೇರಿ ಕೋಪ್ಯೋಚ ಸುರ್ದಲ್ಲೆ ಹಾವ್ ಪ್ರತಿ ದಿವಸ ಶ್ರದ್ಧೆ ಭಕ್ತಿಂತು ಸರಸ್ವತಿ ಮಾತೆಲ್ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೋರ್ನು ಮಗ್ಗುನ್ಗೆ ಅನ್ವತ್ತ ಮಿಗೆಲ್ ಆನಮ್ಮ ಕಾಣ್ಕಿ ಸಂಗ್ಲಿಂಕ್ ಮಣು ಕಷ್ಟ ಬೊಗ್ಗುನು ತಂಗಲ ಹಂಗೆಲ ದುಡ್ಡು ನಿಮ್ಗುನು ರೀನ್ ಕೋರ್ನು ದವಕ ಅಲಂಕಾರ ಪೂಲಿಕಿ ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಪೂರ್ತಿ ರೆಡಿ ಕೋರ್ನು ಶ್ರದ್ಧೆ ಭಕ್ತಿನ್ ಪೂಜಿಕೆಲ್ಲೆ ದಲರಿ ಕಂಚೇ ಪ್ರಯೋಜನ ಏನಿ ಮಕ್ಕ ಈ ಚುರು ಚೇಡ್ ಮಾರ್ಕ್ ಏನಿ ತಿಚ್ಲೇ ಮಾರ್ಕ್ ಅನಿವೇರ್ ಹಾವ್ ದವಲ ಕಸನೆ निमगिना म्हणून रडचं सूर करता अशी असताना त्या गावाक एक नवे फॅमिली येत एक कुटुंबाची थई भाड्या घराक येता ती मला हिगेल घरा दुखून एक 4 घर तकडे ते येईल तेदना हिगेल अम्मा थई वचून तंग सामान पूरा जोडसून घेचक हेल्प करता तेदना संजना येऊन अम्मा तू एकली काम करते नाही गो हावे तू थोडे हेल्प करता मके अजून बेजार लागून गेला हा काम पुणी करता मा कितलं वजिलरी तितले नवे मग मार्क या ना काय ना आणि वेर हम स्कूला का वचना कहीं का वचना तुगलोट्ट शींची घरघरा काम करता थोडे दुड्डू पुणी वट्ट दत्ता आमगे कष्ट दूर दत्ता म्हणता तेदन ती घरा यजमानी रूपा अश्शनी कसले कुल्लैत दवा तू अनिके सांचल्ली तुला ऐकून सिक्का शिकची सोडून तू कामावत म्हणत आता तुगला मग कितले कष्ट बघतस तशी मुका तूही कष्ट बघकावे म्हणता तेदन संजना लावसू वय्यಮ್ಮ हाविका वज्जी म्हण सांगता पाप तीवे कष्ट बघून मस्त वज्जिता दला तिक लायक मार्क याना तेंची बेजार तिका हावशी सांगतो म्हण बेजार कोर नका हाव तुमगेल घरा काम करता हिके चूर शिकोन दिचे दत्वे मका संबळ गिंबळ कसने नका हिके चूर लायकोन शिकोन बुद्धोन केला पूरो मक मिगेल दुवेन लायकोन शिको
ऐकून होड एक पोझिशन वचका म्हण भारी आशे मक्कन तू बर आपणा मिगेल चरडुपुणी विद्यावंती जावका म्हणून हो भारी आश दवर घेतला हे एक उपकार करी म्हणता तेच ती घरा यजमानी रूपा दायत तू आमगे ते काम करी ताक तकी थाव संबळ दिता नाक मोणका तश म्हणू तुगल दुवे खाव सिकेना म्हणा ती खाव लायकोन सिकेता पण आणि एक वर्ष भितरी तुगल दुव लायक मार घेऊ तशी करचे काम मी गेले आज तुकुनु तिक मिगेल जबाबदारी सोड सोडी म्हणता तिगे लावसू भारी खुशी जाता संजना काही एक नमने विचित्र म्हण दिसता नाही हा इतकं कष्ट बघून वाजिता मग लायक मार ना ही मक्का लायक मार के तशी करत म्हणून तितला आत्मविश्वासन सांगतो मग हा कशी म्हणून आलोचन करता तंगल घरचे काम पूरा दत्ता हर दिसू त्या दिसू काम पुरा दत्ता तनी घरा वत्तती हर दिसू संजना स्कूला दुकून येता घरा येऊन जवणनी कोडनो सीधा रूपाल घरा वत्ता रूपा म्हणता आज वज्जूचनी कसं ये नका हावनी तू हे गाव पुरे एक राऊंड बघून येऊया मग इथे एक पाणीपुरी अंगडेस नव्हे ते वचन मी लायकोन पाणीपुरी खाऊया हा तू गेल्या थोडे उल्लो का म्हणता हे ऐकून संजना भारी खुशी जाता अबा हे कर वज्जूच ना आराम गाव पुरा भूंचे मगीर पाणीपुरी वरे मिळता म्हणून खुशेरी तिगे लट्टू भार सरता अशी वत्ता असताना रूपा निमगिता संजना तू वज्जू का म्हणून तिथले प्रलोचन करत मग खंच कते तू वज्जू का म्हणून निमगिता तद्नी ही संजना कसल्या म्हणून मागत ना मी गेला मग नाही वज्जी वज्जी म्हणता ताजी खातीर हांव वज्जूचे म्हणता हो तू अम्मन वज्जी म्हणाल खातीर वज्जूच वे हा दायच सोडे अम्मा खंच खातीर वज्जी म्हण सांगता अम्मा कसल्या वज्जी म्हणत मला रे हा लायकोन वज्जीला रे लायक मार्केट नवे तेद्न मका होड कॉलेजंतू सुलभ सीट मिळत काय हा कॉलेजंतू वज्जून दत्तरी मग लायकडे काम मिळत काय तेद्ना हात बोन दुड्डू होड घर पूरा मिळत काय हा राम रेषेत काय ताजी खातीर अम्मा वज्जी म्हण सांगता तेद्ना ती रूप निमगिता नाही दुड्डू मिळಕ म्हणरी तिथले प्रवज्जू कवे तुगला अनु अम्मा पुरा काम करतात मग तांकाय दुड्डू मिळत मग दुड्डू मिळच खातीर वज्जू का म्हणू कसने ना बा म्हणता हो वही नवे मस्त पुरा काम केलं रे दुड्डू मिळता ताक कसले कितले कष्ट बघचे अम्मा सांगला रे यार तू कोण घेना तशी नाही संजना ते आम्ही वज्जूत मिती ज्ञान वाढता पडे तुगला अन्नाकनी अम्माक कितली की जनाला ऐकून गोळसून घेऊन ताजी तकी संबळ दिनाती थोडे संबळ दिताती आणि लेक्काचारांत मोस करताती तुगला अनम्मा लगी शिक्षण ना नवे तश जाऊन तांकां कसं नाही कळना तांणी दिलेल तितले घेऊन येताती तेंची तांकां लेक्काचारांनी समा कळला कोण मोस केला रे तांकां कळतसिले ताजी खातीर सांगच्या मा आम्ही लायकोन शिक्का म्हणून लायकोन शिकले रे तुका इंग्लिश येता कडेरी लोकज्ञान येता खई कसन दत्त असं पुरा कळता मुका तुवा फॉरेन वच्चसले रे धैर्य वच्चता कसला म्हणा तुगला विद्या असता बडे दुड्डू आस्ती बंगार कोण तलरी चोरन वच्चता कोणाला हत्तंतस किते तांगेल म्हणदत्ता वै वै कोणे चोरनला रे तांगेला कसं नाही असना त्यांची विद्येस पडे ते कोणी चोरच्या दायना विद्ये बुद्धिवंतिके पुरा असले रे जीवनांत मुखारे वेत तका संचे तू एक काम करी मस्त जन साधने केलेले असतात पडे तांगेल बुक्स आणि वज्जी मिगेलगी थोडे बुक्कस ते वज्जी तू त्यातनं तुका ज्ञान वाढता ज्ञान म्हणा खाली स्कूला वच्चे मात्र नाही दुसरे ज्ञानही दौका दत्ता वही रूपमये तू सांगची पूरा समजची स्कूलान तू आमका पूरा टीचर्स हिंची म्हणताती त्याला वज्जूचक भारी बोर दिसता त्यान तू कसं नाही इंटरेस्ट असना इंटरेस्ट नतिले वज्जीला रे हुडकास वरे असना हुडकास तर घेच कश म्हणू कळना हुडकास असल्यावरी असता परीक्षा बसले कुठले पुरा विसर नव्हता ते कसं कोरका म्हणू मग कळताना म्हणता त्यातनं रूपा हो वही गो तू उडगास म्हणताना मग ते उडगास येईल पडे हा व फुलवार एक सिरियल पडत असेल गो ते एक बर्थडेचे सीन असेल गो तंतो तंतेतली हिरोईन ड्रेस कोण घेतील पडे तसली ड्रेस हावे शिवम का म्हणले किल गो ते खंच कलर खंच नमनच म्हणून उडगास येताना मुगोता म्हणता तकाची संजना हो तावे मये त्या मग करेक्ट उडगास ती पाचवे कलरचे चुडीदार घालनसिली तका पिंक कलर वेल आणि ಮತ್ತೆ पिंक कलर बँड आणि घालगे नसिली वै वै ती त्या ड्रेसन भारी चंद दिसतसिली ती नित्ल म्हणताना रूपाक जोर हास येता नाही
दिवसದಲ್ಲಿ सीरियल तुका निके उडगास असा हे कशी साध्य कशी साध्य म्हणरी तू ते इंटरेस्टर पडली तशी जाऊन तुका उडगास वरले तू शिकतेस पडे हावे तशी तितले इंटरेस्टर वजिले रे तुका उडगास वरता केदना काही विसर नचना आणि तत्तवलते कान वज्जुका अत्तेक्लो शिल्पी ता केलेल शिल्पास पडे पदे पदे ते सम्मस्की हंग सम्मस्की म्हण परीक्षकत पडे तशीची तू वज्जिलेले तू कितले अर्थदಲ್ಲ म्हणू तू तत्तवलते कसं म्हणतात रिकॉल म्हणतात रिकॉल करता असले रे तू पूर्ती उडगास असता तशी तू रिकॉल करून इंटरेस्ट सिक्का रूप नाहीये तू सांगचे पुरे सम्मा दल्लरी इंटरेस्टर वज्जच कशी हे कशी म्हणून सांगतवे म्हणते संजना तका रूपा पळे ते भारी सुलभ एक काम करी तुका लगी कंचेची गोंबेस पळे 4 गोंबे ते गोंबे दवरनेनो तका पाठ करचवेरी करी तेदन तुका उडगास वरता आणि होमवर्क दिवचवेरी तंका तू बरे एक पंता मागिरी त्या गोंबे तुंची म्हणलेकोनो तू स्टुडंट दानो तक पूरा उत्तर बरे मागे चेक करताना अपास तू टीचरी म्हणकेच ऍक्ट कोण घेवनो ते समजकी म्हण चेक करी तेदना तू खई मिस्टेक करतस खई समकोन घेते हे पूरा तुका कळता अशीची तुका कंचे कुशिरीत पडे त्या मेथडारी तू शिकेत हे पूरा भारी सुलभ आता प्रयोग करी करता करता तुका नवे नवे आयडिया येता आणि ಕೆಲವು ಇಸ್ವಿ हे कसने तारीख प्रास्त पडे ते तुगला अन्नल की अम्माले बर्थडे का हक्क तक कंपेअर कोण थोडं जाऊन घेत अशी तू करता करता तुका मस्त नमण्याचे आयडिया येता फर्स्ट तू खुशी मनारी ते प्रयत्न करका आणि एक मेन कसन म्हणारी टाइम टेबल असका एक टाइम टेबल तूची बरोन घे त्याचे प्रकार चल अशी तू प्रति दिवस केल म्हणारी सक्सेस म्हणजे तुका मेलू मिळता प्रयत्न करी हावितलं सांगलं म्हणून आजीची प्रत्येकाची प्रयोग कर नका थोडे करी एक छान टाइम टेबल करून घे 1-2 दिवस तल मगिरी तुका आत्मविश्वास चढता मग ते टाइम टेबल होड करून घे तश म्हणून खेळ नशी असते टीव्ही पळे नशी असते हे करूनच एक दिवस अंतू 24 ಗಂಟೆ असतो वही नवे तंतु निद्देक 8 ಗಂಟೆ ಗೆಲ್ಲು मळरी आणि के तुका 16 ಗಂಟೆ म्हळ्यार 16 ಗಂಟೆ तुका लागस्ता तंतु स्कूला वचून आईल मगिरी अपास तुका एक 5-6 घंटे मिळता तंत एक 2 घंटे तुवा वजूचक दवरल म्हणारी आणि 3 घंटे तू गम्मत करी येत तेदन तुक दायदल करी येत वही नवे हे कोर्न पडे टाइम टेबल घांगे पडे सक्सेस तुक मेलू मिळता म्हणता 3 संगीले संजनाक भारी एक इंटरेस्टिंग म्हण दिसता 3 संगील म्हणकेच करता संजना फर्स्ट परीक्षेता हे कसन तुम्ही क्लास टेस्ट म्हणतात मुता त्यांना पळेलरी संजनाक पूर्ती हंतो ಔಟ್ ಆಫ್ ಔಟ್ ಮಾರ್ಕ್ येता तिका भारी खुशी देता तशी तीने संगील म्हणके त्या टाइम टेबल पूर्ती ती फॉलो करता मागीर कसं देत म्हण सांगत पळया तीन कितला आयकॉन वजील मगिरी तिकला आयक मार्क येता मुका तिकला आयकडे सीट मिळता ती लायका मावता संबळ मिळता हेच नवे तू करेक्ट सांगला म्हणे मळरी हे काणी तू वय इंटरेस्टर ऐकल्या आज म्हणके चलत मोंडल होय की नाही ती एकली नाही होळे मा हावे हे काणी इंटरेस्टर ऐकला आणि वेर हावा अशी चलता ಅಮ್ಗೆಲ್ ಹೊಳೆ ಮನ್ಸಂಗಿಲ್ಲ ಹೇ ಕಾಣಿ ತುಮ್ಕು ಪೂರ ಜನಕ್ಕ ಯೂಸ್ಫುಲ್ ದಲ್ಲ ಅಮಣ್ ಲೆಕ್ತ ತಮ್ಮಿ ಕಶ್ಯಸಿಲ್ म्हणो दयकोन कमेंट्स अन तिलसी येती तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब कोनो आमक सपोर्ट करचक विसर नका ती आता अर्धवार्षिक परीक्षे सूर दत्तस कोण पुरा परीक्षा बरेतात की त्यांनी पूरा हे काणी ऐका येती हजमन के चलाती खंडित तुमका लाईक मार्क येता तुम पूरा जनक देव बरे करो म्हण हाव हारायसिता आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती धन्यवाद.